गोडी त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर तुमका कशी वाटली परब किचन मध्ये स्नेहा सरोजची जोडी. जोडी. आजच्या या जोडीन काय घेऊन इलं काय घेऊन इलं तसं तर तुमका टायटल वरून कळलाच असत. तरी पण तुमच्यासाठी सस्पेन्स न वाढवता सांगतो. आजची आपली कोकणातली फेमस नाश्ता म्हणा किंवा चिकन मटन म्हणा, चाय म्हणा, चटणी. संध्याकाळ म्हणा, चटणी म्हणा, कशासोबतही याची जोडी जमता. अशी आपली ही रेसिपी. पण ती असते सोपी, पण थोडीशी किचकट हा. जर फसली तर तेवढंच रडवता सुद्धा. नाही जमली तर काही प्रॅक्टिस. हां. प्रॅक्टिस करून, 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 करून काहीतरी ते भेड्यावर घावणं येतं. हां आणि त्याच्यामध्ये प्रमाण सुद्धा असता, हो. की बाबा प्रमाण कोणत्या प्रमाणात ते तांदूळ घेऊये. म्हणजे त्या रेसिपीसाठीचं साहित्य लागतात ता. आता हं. फोडलेलंच आहे. आणि रवला, आम्ही प्रेमिक्स पण दाखवला होता घावण्याचा. त्याका चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. हां, त्यांनी सुद्धा होता. पीठ विकत भेटतं, त्यांनी सुद्धा होता. पण त्यासाठी प्रॅक्टिससाठी करत रवायचा असा. प्रॅक्टिस मेक्स मॅन्स परफेक्ट अशी इंग्लिशमध्ये कहावत आहे. आता मी म्हणणार होती मेन्स काय वुमेन्स परफेक्ट तर दोघांनाही परफेक्ट कळतं. तर प्रॅक्टिस करायची सोडायची नाही. आयुष्यामध्ये कधी हार मानायची नाही. एखादी गोष्ट जमली नाही, तर असं म्हणान चालायचा नाही, की बाबा ही गोष्ट माका जमणार नाही. आणि चुकतं हो, हं. चुकत नाही कोण, सगळीच चुकतात. भले तो गाणारो सिंगर असत ना, तरी पण तो अजून प्रॅक्टिसच करतात. चला आता आपण घावण्यांकडे वळूया कारण आपण आपली ही रेसिपीज बघा. दाखवून देऊया. आता ही ह्या बघा. वेळेला आम्ही प्रॉडक्ट ऑलरेडी तयार केलं. काय झाळी पडली आहे बघा, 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 बघा. आणि इतके मऊसूत होतात ना, ही बघा झाळी. ह्याला ठीक आहे. नीर डोसे सुद्धा म्हटले जातात हां, हो. साऊथमध्ये. आणि कोकणातलं फेमस फेमस अगदी बारीक. ह्यो बघा, या पहिलाच घातलेला ह्यो घावणं इतकं पातळ बघा. ह्यो काय करतात माहिती नखान. नखान उचलतात नखान असं. त्याच्यासाठी तुमची नखं मोठी होई हां, आमच्यासारखी असं बारीक चिमचिम, नखं चिमटिम. बारीक ह्यो घे. सर्व तू दाखव, हां, असं दाखव. हे बघा. 2 बाजून असं धर आणि असं दाखव. आणि ह्याच्यामधनं ना, ह्या जाळीमधनं असं तुमचा चेहरा सुद्धा दिसता माका आणि माझा कॅमेरा सुद्धा दिसता. खरंच अशी या घावण्यांची मजा तीच असता, जेवढे पातळ आणि हे काही जाळी पडावी. पण ह्या वेळेची ट्रिक आपण एरवी घावणे जे करतो ना, ते आपण भिड्यावरचेच करतो हं. आपल्या गावात. पण ह्यावेळी आपण म्हटलं जर ज्यांच्याकडे भिडा नसतात, तर मग काय तुम्ही घावणे खावचे रवताल्यात? नाही. अजिबात नाही. माझ्या चेडवाक रोजच लागतात. मी रोजचे शाळेत. 1 वाटी तांदूळ भिजत घालते, नाहीतर प्रीमिक्स करून ठेवते आणि मी करत असते. तर आज तुमका वहिनीची सिक्रेट रेसिपी ते दाखवतले. ही जाळीदार घावणे करण्यासाठीचं प्रमाण हां. आणि त्याच्यासाठीची 2 टिप्स. हे 2 टिप्स तुम्ही मिस करू नका. नाहीतर म्हणतात, "अरे घावणे म्हणजे झाले." असं नसता. कित्येक जण पीठ पण घेतात तरी पण फसतात. ते फसतात. घावणे ना चिकटतात आणि उचलत नाही. म्हणजे तव्यात चिकटतात, नाही, नाहीतर भिड्यात चिकटतात. भरपूर टिप्स असतात. तव्यात चिटकतात की त्या पॅनला पण चिटकतात. कित्या चिटकतात. तर काय कसा करायचा ता सगळा तुमका बघूचा ना. तर चला चला येवा परब किचनमध्ये. पटकन येवा. आता आपण जाऊया प्रमाणाकडे. आता आपण घावणे तर दाखवले. आता हे घावणे बनवण्यासाठीचं आपलं प्रमाण बघूया. चला. हं. तर ह्या 1 ग्लास तांदूळ खयचोही घेवा. तुम्ही रोज भाताक खातास तो घेवा. ह्यो आम्ही राशनचो घेतलेलो बरोबर. हे 1 ग्लास तांदूळ 3-4 पाण्यातून खळखळ धुवून घ्यायचे आणि आपले भिजत घालायचे. आता भिजत घालते त्याच्यात काय घालूचं असता? तर ही बघा, ही उडदाची डाळ. नवशिके असास आणि तुमका जमत नसत, तर उडदाची डाळ घाला आणि ह्यानी प्रॅक्टिस करा. घावणं तुमचं नखानच उचललं जातलो. त्याच्याबरोबर आणखीन थोडी चव आणि सफेद धोप होय. आता ह्या खोबरा आणि तांदळात बघा किती सफेद धोप की नाही खोबरा. मग खोबरा घाला. मी थोडा 2च चमचे घातले कारण माका आता बरेच जमतात घावणे करू. पॅनवर भेड्यावर पण मी प्रॅक्टिस चालू असा. तर आधीच सांगते. नंतर ह्या चवीपुरता मीठ. एवढाच सामान लागता. आणि काय आपल्या तव्याक लागतला 2-3 चमचे तेल ता काय दाखवू म्हणजे होया आता का? तुमका प्रमाण कळला ना, 1 ग्लास तांदूळ पण ते जुनेच वय रेशनचे किंवा होय. जाडे तांदूळ जे आपण डोश्याचे वगैरे किंवा इडलीसाठी वापरतो ना, ते तांदूळ. हं. रोजच्या जेवणातले शक्यतो वापरू नका. ते तांदूळ त्याच्याबरोबर 1 चमचे आपली उडदाची डाळ. उडदाच्या डाळीमुळे त्या घावण्यांका चिकटपणा येता म्हणून आणि 2 चमचे खोबरा, ओला खोबरा कारण त्याच्यामुळे चव खूप जास्त एन्हान्स होता. साऊथमध्ये जो नीर डोसा बनवला जाता ना, त्याच्यामध्ये हे सर्रास वापरले जातात. आपल्या कोकणात माका वाटतं काही-काही जण स्किप करतात. नाही वापरत. पण हां, तुमका जर सफेद धोप वयवा ना, तर हां. तर करा. तर तुम्ही खोबरा नक्की घाला. हां.
आणि चव पण खरीच छान छान लागतं. लागतं. चला आता तुमका भिजवून दाखवतो. ते बघा 1 वाटी तांदूळ आपण इथे भिजत घेतलेले आहेत. तरी पण आता हां. हे आता लाईव्ह हां. दाखवूचा म्हटल्यावर कसं प्रमाण दाखवूक वया. नंतर त्या प्रमाण काय भिजत ठेवतलं 4 तास किंवा 6 तास. त्याच्यानंतर हे बघा, हे आम्ही भिजत टाकलेले. हां, परत हे आपण भिजत घालूया. घातलेले. आता दुसरे आम्ही भिजत घालतो. हे बघा. हं. ह्याच्यात घालूया नको त्याच्यात घाला त्याच्यात हां, डब्यात. हां. हे बघा. आता हे चांगले धुवून घ्यायचे पूर्ण, कारण हे रेशनचे तांदूळ आहेत आणि ह्याच्यात असता काय ना काय पावडर ही बघा हातीक लागतं. हे धुवून घेते. त्याच्याबरोबर ही डाळ सुद्धा धुवून जाते. खोबरा बाकी घालायची खोबरा नाही. गरज नाही. खोबरा वाटते वेळी. तर आता लागतला नाही. आता धुवून दाखवायची मी गरज आहे का? दाखवते नको, मी दाखवते तू हां. थंय सांग काय ता. खोबरा वाटते वेळी घालूचा ता उपसून हं. घेते. भिजलेले दाखवशे नकान तोडून. हां, हे बघा. हे 2-4 चांगल्या पाण्याने 2-4 वेळा धुवून घ्यायचे आणि हे बघा इथे भिजलेले 7 हे आता दुसरा पाणी मी घेतलंय. ता ओतलंय. आता ह्या तिसरा पाणी. रात्रभर ठेवा किंवा 4 तास ठेवा. 4 तासात तांदूळ परफेक्ट भिजलं जातं एकदम पुरेपूर. जर अगदीच असाच सकाळी करूचे आहेत नाश्त्यात जास्तीचे, तर रात्री भिजत घाला आठवण येईल तर. आता हे धुवून झाले 3 पाण्यातून. आता ह्याच्यात मी पाणी घेते पुरेसा. पाण्याचा ह्याच्या इथे काय प्रमाण नाही. तुमका वाटून झाल्यावरच प्रमाण वया. तांदूळ भिजावे हां. एवढं पाणी घ्यायचं. हे बघा. मी आता एवढा पाणी ठेवलंय. आता हे तांदूळ ठेवते बाजूक आणि हे घेतले आपले भिजलेले. हे बघा. हे भिजले आहेत. आता हे तांदूळ बघा. हे बघा. असं नखान तुटाक वयो. हे बघितलास? असं नखान तुटूक वयो. हे बघा. आता हे आम्ही सरोज किती तास घातलं भिजत ते? तरी 8-9 तास झाले. जेवढे जास्त भिजतील तांदळाचं काय असं नसतं. ते हं. पटकन भिजले जातात. तर 8-9 तास किंवा 4-5 तास जरी तुम्ही भिजवलात म्हणजे तुमका सकाळी भिजत घातले आणि संध्याकाळी चहाच्या नाश्त्यासाठी मला घावणे म्हटले ना, की एकच आठवतं चायचं कप आणि त्याच्याबरोबर हे गरमागरम घावणे. असे याचं जो आता हे 8 कॉम्बिनेशन तास त्यांनी भिजत घातल्यानं आता ह्याच्यात पाणी. आता ह्या तांदळात पुरेपूर पाणी पिऊन घेतलेला. त्यामुळे ह्या पाणी काय लागतला नाही. ह्या पाणी काढून घ्यायचा. आता तुमका पाण्याचा अंदाज सांगते. जर सरासर लोक त्यांना पाणी कळत नाही, की कसं किती अंदाज घ्यायचा. आता ह्या बघा, ह्या पाणी सगळं निथळून घ्यायचा. पुरेपूर पाणी निथळून घ्यायचा आणि एवढाच बाऊल पाणी घ्यायचा बरोबर. वाटूक म्हणा किंवा त्याच्यात मिक्स करू. ह्यो आता तांदूळ पुरा पाणी पियालेलो. परत एकदा सांगते, लक्षात ठेवा, पाणी किती घालायचा सर्रास सगळ्यांका अंदाज येत नाही. पूर्ण पाणी पियालो तांदूळ आपलं. पूर्ण पाणी पिऊन झाल्यावर आता पाणी सगळं निथळून टाकायचा आणि त्याच्यानंतर एवढाच बाऊल पाणी घ्यायचा. वाटण्यापासून तर आपला बॅटर ढवळण्यापर्यंत इतपत. नंतर तुम्ही काय म्हणशाल पाणी घालून वाटशाल आणि नंतर पाणी वतशाल मग पीठ काय होतला? पातळ एकदमच पातळ होता आणि मग फसाक होता. मग ते घावणे असे पातळ होतात ना, ते सुकत नाही. म्हणजे हं. पिढ्यावर किंवा पॅनवर आपण काढून गेले हं. ना, की असं पाणी सुकला नाही, की ते घावणे चिकटतात आणि उचलले जात नाही. त्याच्यामुळे पाण्याचा सुद्धा अंदाज असता. जेवढा बाऊल तांदूळ म्हणजे भिजलेले बाऊल हां, पियालेलं. फुगलेले हां. तांदूळ तेवढाच बाऊल पाणी घ्यायचा आणि त्याच्यामध्ये वाटताना आपल्याला खोबरा आणि चवीपुरती मीठ, चव आता तुमची कमी जास्त मीठ नंतर घालायचं आपण वाटून हां. झाल्यावर. पण जर जास्तीचं पाणी झालं तरी मी पुढे टिप देते. नाहीतर तुमका आताच दिले तर काय म्हणशाल, आताच ज्ञान दिले ना आता झाला काय आता वाटतलं आणि घालतलं. हां, तसं तुम्ही नाही. कुठून बघताय आमची लाईव्हची रेसिपी घावण्याची, ती तुम्ही अजून सांगितलत नाही, तर नक्की सांगा. आणि घावणे कुणाकुणाला आवडतात ते सुद्धा सांगा. कारण माझे तर जसं मी सांगलंय घावणे म्हटलं की घावणे आणि चहा. त्याच्यावर चटणीची पण काय मागा जरूरत नाही. पण काय-काय जणांका चहाबरोबर घावणे, आंबोळे आवडत नाही. त्यांना चटणीच लागतात. चला आता आपण ह्या वाटून घेऊया. हे बघा चमचो इसर असा वय तर. आता हे बघा, ह्याच्यात मी पहिल्याच बॅचमध्ये हा खोबरा घालून घेते. सफेद खोबरा घ्यावा शक्यतो. काळो भाग काढून टाका.
नाहीतर काळ्या भागासकट जर तुम्ही खवणून घातलास तर तो घावण्यात तो काळो आपल्या कलर येतलो आणि आता असं. हे कितपत वाटू आहे? एकदम रसरशीत वाटायला नाही, पाहिजे की नाही. दळदळीत वाटायला एकदम पाहिजे? बारीक, एकदम बारीक. हां. ती जास्त सुद्धा नाही, रसरशीत हां, नाही. त्याच्यात तांदळाचं कण दिसल्यासारखं नाही, म्हणजे अजिबात नाही. एकदम जेवढा होईल ना तेवढा गंधासारखा बारीक. ते बघा पाणी पिते. आता पाणी मी हां, तेवढाच घेते तर अंदाज आता दाखवते अंदाज तुमका. हां, अंदाज येऊ आहे ना? हं. तसा जास्तीचा झाला तरी टिप आहे माझ्याकडे. तुमच्याकडे काय टिप असतात तर सांगा. कारण ही टिप सर्रास सगळ्यांका माहिती आहे. तुमका आता लक्षात येईल तर लगेच सांगा तुम्ही. कमेंट करून सांगा. हं. कारण जे बनवतात ना घावणे त्यांना चांगलं माहिती आहे आणि आपल्या ह्याच्यात गेलो ना, कोकणात गेलो, की सर्रास हॉटेलमध्ये घावणे हे गावतातच आणि असेच घावणे असतात जसे आपण हे दाखवले आहे बघा. इथे आपण 3-4 घावणे करून ठेवलेले आहेत. जे नवीन आता जॉइन झाले असतील ना त्यांच्यासाठी मी दाखवते हे बघा. असे आपले जाळीदार आणि जेवढे पातळ घावणे होतील हे घावणे आज आम्ही तुम्हाला दाखवतो. हे कसे करूया आणि त्याचं प्रमाण पण दाखवतो आणि ते पण नॉनस्टिकच्या तव्यावर, भिड्यावर नाही, भिड्यावर परत कधीतरी तसे आज आमचे परब किचनवर. तर असेच हे घावणे हे का नीर डोसो पण म्हणतात. नीर म्हणजे काय? पाणी. म्हणजे पाण्या एवढे पातळ पाणी वापरून पाण्यासारखं पातळ घावणे हे बघा. म्हणा नका नीर डोसो पण म्हटलं जातं. साऊथमध्ये जर आपण गेलो ना, तर तिकडे हे नीर डोसे भरपूर गावतात. आता कुणाची काय कमेंट असेल, कोणाला काही विचारायचं असेल, तर तुम्ही नक्की सांगा. अपर्णा बोलते मी कल्याणहून बघते. थँक यू. रंगनाथन लिहिले तुम्ही कोकणातून एकाच घरात हो, आम्ही कोकणात एकाच घरात राहतो. संतोष शिंदेने हाय लिहिलं, सुरेखा पालकरने हाय लिहिलं. त्याच्यानंतर कोण आहे शीतलने हाय लिहिलं, प्रदीप परबने हाय लिहिलं, अपर्णा देशमुख ताईंनी पण हाय लिहिलं. सगळ्यांना खूप खूप काय स्वागत आणि म्हणतात धन्यवाद. हां, धन्यवाद. तुम्ही जे आवर्जून कमेंट करताय. तुमच्याकडे काही टिप्स असतील किंवा आमच्या टिप्स तुम्हाला आवडत असतील, रेसिपी नक्की पूर्ण बघा. हे बघा आता वाटण्याची पण एक कला असते. हे बघा याच्यामध्ये तांदळाचा कुठेही अंश दिसत नाहीये. एकदम बारीक. आता उरलेला ना, तर आपण मी वाटून घेते. आता मी त्या बाउलमध्ये पाणी आधीच घेतलेला. हे बघा. एवढं असं हात लावला ना, ह्या पिठाला की कळलं पाहिजे की ह्याच्यामध्ये अजिबात तांदूळ नाहीये. वाटताना पाणी टाकलंच आहे मी त्याच्यामध्ये. वाटताना पाणी टाकायचं. नुसताच पाण्याशिवाय घावण्याचं पीठ होतं नाही. नीर डोसो आता सरोज बोललाच ना, की नीर डोसो म्हणजे पाणी. हां. सोनू पाटील इथे रवाचा आहे का ताई डोसा? नाही, नाही, नाही. नाही. तांदळाचा अ, पिठाचा आहे. हां. अनिरुद्धने लिहिलं चावल का आटा? नाही, आज आपण तांदूळ भिजवून घावणे करतोय. जर तुम्हाला तांदळाच्या पिठाचे घावणे करायचे असतील, तरी सुद्धा ते होतात. पण त्याच्यासाठी तांदूळ तुम्हाला व्यवस्थित घ्यावे लागतात, जुने तांदूळ. भावनाने लिहिलं, "हाय ताई, नमिता परब." ओके, ओके. त्या ताईच्या कमेंट करतात खाली. तुमचं खूप खूप स्वागत. आज मला वाटतं तुम्ही आवर्जून लाईव्ह रेसिपी बघायला आलेल्या आहात. अनुश्रीने लिहिलंय, "मी असंच ओके, मी असंच मिश्रण करते आणि त्यात थोडा कांदा आणि मिरची घालते. खूप छान होतात." म्हणजे तिखट टाईप घावणे करतात त्या. ते पण घावणे खूप छान होतात. नमिता ताईने लिहिलं, "ताई माझे नाव घे, मी घेतलं ताई. तुम्ही प्रत्येक रेसिपी आमची आवर्जून बघता आणि कमेंट सुद्धा करता. त्याच्याबद्दल खूप खूप आभार." आणि तुमचा चेहरा पण माझ्या लक्षात आहे. हे जे तुम्ही प्रोफाईलला तुमचं पिक्चर लावलेलं आहे ना, पोपटी कलरच्या ड्रेसमध्ये, ते खूप छान आहे. थँक यू. अनुश्री पडवळीने मी असंच मिश्रण करते. हो, हेच प्रमाण बहुतेक जण वापरतात, पण बहुतेक जणांना माहिती नसतं आणि बहुतेक जणांना घावणे खायची इच्छा असते, पण प्रमाण अयोग्य असल्यामुळे किंवा चुकीचं असल्यामुळे किंवा माहीत नसल्यामुळे घावणे खाण्याची जी मजा असते ना, ती निघून जाते. पण तुम्ही ह्या प्रमाणामध्ये घावणे बनवून बघा. तुमचे नक्की घावणे होतील. तांदळाच्या पिठापेक्षा तुम्ही असे तांदूळ भिजत घालून करा. कारण तांदळाचं पीठ कधी-कधी नवीन जुनं असतं ना, मग तिथे फसगत होते. आता ह्या बघा. ह्या मी आता काढून घेतलंय. आता ह्या हय जास्त होतला. आपलं बाऊल हा ह्याच्यातला बघा वाटूक एवढाच पाणी मी वापरलंय. बघितलास? ह्यो बारको बाऊल एवढेच तांदूळ होते आणि मी एवढाच पाणी वापरलंय वाटूक. अजून ह्या सगळं आपल्या ह्याच्यात घालूचा. पण ह्याच्यात सगळा हां, रवाचा आता नाही. आपणाक टोप नाही तर काहीतरी घेऊचं हां. लागतं ना. कारण मिश्रण एकाच ह्याच्यामध्ये करूया. नाही, मी आता थांबा. ह्या बाउलमध्ये काढते सरोज.
याच नको एकत्रच घ्या, दामा मी देते तो. घालू काय घेऊया, कप हा ना. हो हो, हे घ्या, ह्या टोपामध्ये घ्या. आज आपल्या परब किचन मध्ये होतं घावणे. पाहुण्यांसाठी घावणे, कोकणातले पाहुणे आणि त्यांच्यासाठी केले घावणे. होता की नाही. प्रमाण हा आपण 1 ग्लास घेतलं, 1 ग्लास तांदूळ घेतलं रेशनचो, त्याका 1 चमचो उडदाची डाळ. इच्छेनुसार तुम्ही खोबरा घाला, मी 2 चमचे ओला खोबरा घातलेला हा. आता आमची टीम आम्हाला इन्स्ट्रक्शन देते हा, हम्म. हे करा ते करा, नाही तर तुम्ही मध्ये मध्ये म्हणतात कोणाचा आवाज येता. तर जे कॅमेरा पकडून आहात ना, ते मध्ये मध्ये सांगतात. कमेंट त्यांना कधी कधी आम्ही बायपास करतो ना, म्हणजे कमेंट वाचताना लक्षात येत नाही, तर ते सांगतात की प्रमाण सांगा. तर आपण घेतलेले जुने रेशनचे तांदूळ किंवा रव्या डोशासाठी वगैरे जे वापरतात ना, ते रोजच्या जेवणातले शक्यतो घेऊ नका, कारण ते नवीन तांदूळ सुद्धा असतात. मग त्याचे घावणे चिकट होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जे जुने तांदूळ असतील ना, तेच तांदूळ घ्या. गावावरून कोणी दिले तर एकदम बेस्ट, नाहीतर रेशनचे तांदूळ घेतलात तरी चालेल. आणि त्याच्यासाठी 1 ग्लास आपण तांदूळ घेतलाय, त्याला बरोबर आपण 1 चमचा उडदाची डाळ घेतली आणि 2 चमचे खोबरं घेतलं, ओलं खोबरं. आणि त्याच्यानंतर ते 7-8 तास आपण भिजत ठेवलं. मग तांदूळ फुलून आपण त्यातलं पाणी काढून घेतलं. आता पाणी त्या बाउल मी दाखवलंय ना, तेवढाच पाणी मी घातलेला. आता बघा, ह्याच्यात अंदाजेनुसार तुम्ही म्हणसाल पाणी स्नेहान घातल्यानंतर नाही. आता हे बाउल एवढेच तांदूळ फुला नेलेले, तांदळात पूर्ण पाणी पियाल्यावर मी तांदूळ गाळून घेतलंय आणि एवढाच पाण्यात मी वाटूक पण घेतलंय आणि ताच पाणी आता पुरा मिक्स केलंय ह्याच्यामध्ये. तुम्हाला सारखं सारखं हे प्रमाण आणि गोष्टी सांगण्याची गरज, म्हणजे सांगतोय ह्याच्यासाठी की कुठे जर तुम्हाला ही रेसिपी मिस केलात ना, तर मागे जावा आणि परत ही रेसिपी तुम्ही लाईव्हला बघू शकता, लाईव्ह सेक्शनमध्ये परब किचनच्या. आणि प्रमाण आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. आता ह्याच्यामध्ये चवीपुरता मीठ टाकलंय. मीठ आपला गुलाबी गुलाबी हा रॉक सॉल्ट, आता रॉक सॉल्ट. चवीपुरता मीठ टाकतंय. आता इतपत ठीक आहे. तरी परत एकदा मी आता जे आता जॉईन झाले त्यांना सांगते, 1 ग्लास तांदूळ घेतल्यावर 1 चमचा उडदाची डाळ घ्यावा. इच्छेनुसार आवडीनुसार खोबरा घाला, त्याने काही तुमच्या घावण्यांका फरक पडत नाही, फक्त एक रंग येता आणि चव एक चांगली येता नारळाची, म्हणून ती घाला. आवडत असतील तर घाला. आणि मी त्याच्यामध्ये आता मी बाउलभर हे भिजून झालेले 8 तासानंतर पूर्ण पाणी निथळून काढून टाकलंय आणि एवढाच बाउलभर पाणी मी वाटूक पण घेतलंय आणि उरलेलं पाणी होतं तर मी ह्याच्यात घातलंय सगळं पाणी. आपलं नॉनस्टिकचो पॅन पॅन आपण यावेळी करतलो नॉनस्टिकच्या पॅनवर. घावणे भिड्याच्या तव्यावर नाही, आणि नॉनस्टिकच्याच पॅनवर तुम्हाला भिड्याच्या तव्यासारखे जे पाहुणे म्हणते घावणे घावण्यांची मजा. कारण प्रत्येकाकडे भिडा असता असा नाही ना, काय काय जणांकडे भिडा नसता. प्रत्येकाकडे भिडा नसता, प्रत्येकाकडे राशनचे गावचे तांदूळ नसतं. मग तुम्ही जुनो तांदूळ खात असाल घरातलो, तो वापरलास तरी चालत. प्रॅक्टिस करायला आपण घरातलो पण तांदूळ वापरू शकतो. कप घे, कप हे नाही येतला काय माका कपान नाही तर नको, बेस्ट ऑप्शन पेलाच आहे. ज्याने आपण प्रॅक्टिस केलेली असते तेच घेतलेलं बरं. हे घ्या. आता तुम्ही कसे कसे घावणे करतास ते सांगा, अशीच पद्धत करतास सेम की काय ती सांगा. आता तेलाचा प्रमाण पण येईल आपला, तेल कसा लावायचा, किती लावायचा आणि किती कसा काय करायचा. ब्रश घेतलाय, गावी आपली किशी घेतात, ह्या जरा ढवळ. मीठ बीठ बघ जरा व्यवस्थित ठेवू दे, रॉक सॉल्ट असत तर ढवळू घ्या होता. मिक्स होऊन जरा हार्ड असतात. हे बघा, शक्यतो पेलोच घेऊ. पेलो कप तुमका जसा जमत तसा. डाऊल आपला मोठा नसता ना, त्याने अर्धवटच टाकलं जाणार. आणि घावणं टाकूची पण एक या कला.
मध्ये कधी टाकायचो नाही, कारण मध्ये आपली आता काय आपण थोडीशी चव घेऊन बघायची असं आहे. हा नाही, मीठ कमी आहे. आता चमचो बुतूरच ठेवलंय. कारण कसं घावण्यामध्ये मीठ व्यवस्थित असला तरच त्याची मजा येते. व्यवस्थित ढवळून घ्यायचं, एकजीव झालं पाहिजे. आज आपण बनवतोय कोकणातले फेमस असे घावणे. आता परत मी एकदा मीठ चेक करते हा दुसऱ्या बोटाने. परफेक्ट आहे मीठ. इथेच काय ते ऍडजस्ट करायचं, नंतर घावणे एकदा तव्यात गेले नॉनस्टिकच्या ते ऍडजस्ट करता येत नाही. आता आपण गॅस बारीक करायचा, तेल लावून हे घ्यायचं. बघा आजचे आपले घावणे असे होणार ज्या प्रमाणात आम्ही तुमका दाखवलंय ना, असे म्हणजे एवढे नीर डोसे पाण्यासारखे. आता मी तेल लावून घेतले ब्रशच्या साह्याने. पहिल्यांदाच मी एवढा तेल लावलंय. ह्या बघा पॅनला जास्त तेल नाही, पण पहिल्यांदा पहिलं घावणं घालते वेळी एवढा तेल लावायचा. दुसरं घावणं घालते वेळी तेल नाही लावलास तरी चालत, किंवा ब्रश निथळून घेऊन असं नुसतं फिरवलास ना तरी आता तुम्ही चालत. हे स्टीलच्या ह्याच्यापेक्षा काचेच्या बाउलमध्ये घेता का? आता ते घेतलेलं बरं. तो म्हणजे हातात येत कसं- ना, स्टीलचा टोप हातात येऊचो नाही त्यातलं वरती. अर्धा पीठ काढून त्याच्यात घ्या. आणि प्रत्येक वेळेस घालते वेळी गॅस करायची मोठी आणि मिश्रण घ्यायचं असं वर खाली ढवळून. हा बघा असा वर खाली ढवळून घ्यायचा. आणि जो आवाज येता ना, हा मस्त वाटतं. आता घावणं घालूची पद्धत, पहिलं बाहेरून घालायचो, आता बाहेरूनच कित्या. हे बघा असं पॅन असत ना तर असं हँडल वालो आपल्या बघा मस्त जाळी इली, लगेच जाळी इली. आता ह्यो सुकासाठी याच्यावर ठेवूया झाकण. आता घावणं घालते वेळी बाहेरूनच घालायचो. आतमध्ये मध्ये आपली आच असता, त्याने काय होतं थंय घावणं लाल पडतात. म्हणून मध्ये पहिला बॅटर टाकायचं नाही, जसं आपण अप्पे पात्रामध्ये दाखवतो. अप्पे पात्रामध्ये पहिला मध्ये घालत नाही, बाजूच्यान घालायचा. म्हणजे थंय कसं पटकन हे होतं आणि मध्ये लाल होता घावणं. एक रंग हवयो तर मध्ये पहिला घालायचा नाही, भुतूर बाहेरसून आत यावा, भुतूर यावा. म्हणून बघा आता हे गॅस आपला मोठाच ठेवायचा. आणि 1 मिनिट आपण फक्त वाफ काढून घेतली. हे असं उकलता. हो बघा, ह्यो असं म्हणतात नखान उचलायचं. हो बघा आता झाळी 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 आणि नखाने उचलायचे दोन्ही. हे बघा ट्रिक. हो बघा असं झाळीवर टाकायचं. वा, आपला घावना परफेक्ट. जयश्रीने लिहिलं ऐरोली नवी मुंबईवरून बघते. इझी रेसिपी लिहिलेलं हाय ताई. रेखाने लिहिलं जेवढे तांदूळ तेवढेच पाणी टाकले का? हो, जेवढं तांदूळ भिजल्यानंतर जेवढी वाटी झाली ना त्यातलं सगळं पाणी नितळून घेतलं आणि नंतर जेवढी वाटी तांदूळ होते भिजल्यावर तेवढीच वाटी पाणी घेतलं भिजल्यानंतर. अगोदर नाही, नाहीतर तुम्ही म्हणतात 1 ग्लास पाणी 1 ग्लास तांदूळ. नाही, तांदूळ भिजल्यावर जेवढे होतील तेवढं तांदळान पूर्ण पाणी पिऊ कोया. आता मी ब्रशला काही तेल घेतलंय नाही, तसाच ब्रश नुसता भवडतय बघा. साक्षीने दिलं प्रमाण परत सांगा. तुम्हाला आता ही रेसिपी एंड होईल, लाईव्ह सेक्शन मध्ये जाऊन तुम्ही प्रमाण बघू शकता. तसं आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देतो, पण मी तुम्हाला आता परत सांगते. प्रमाण हे आहे की 1 ग्लास. थांबा, पहिलं हे बघून घ्या. हे आता गॅस केली मोठी, तेल चोळून झाल्यावर. आणि प्रत्येक वेळेला घावन जेव्हा घालतास तेव्हा तुम्ही गॅस मोठीच ठेवा, तरच तो आवाज येतो सुर, म्हणजे पाहुण्यांका बाहेर पडतले बाई आज आमका घावणे होत. आणि बाहेरून आतमध्ये. आता हे बघा भिडा असा उचलूक गावत नाही, आपला असा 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 सारखं उचा घालता. आता हे बिंदास आणि लगेच काही सेकंदासाठीच झाकण ठेवायचा. मग ती वरची बाजू सुकता, कारण आपण सरस घावणे पलटी मारत नाही. ज्याका आवडत असतील त्यांनी पलटी मारा, पण मजा त्याच्यात नाही. खरी कला तीच आहे. आता हे बघा काही सेकंदच मी ठेवले आणि सुकलो. फक्त काढते वेळी ना आपण बघायचा खय सुकूचो राहिलो काय. आता मी सांगते तेल कित्या नाही लावायचा. आता हे सुकता. आता ह्यो घावणं ना अगोदरचो त्याका बाजूक करूया की त्याच्यावरच टाकूया. त्याच्यावरच टाका, नाहीतर वाफ गेल्यानंतर घडी करू शकतो. हे बघा पूर्ण वाफ गेलेली आहे. हे बघा आता ह्यो नखान उकलत नाही.
हो बघा नखान उचलला हो बघा उचलला. हा घावना जसा शेकला जातो ना तसा तो ऑटोमॅटिकली नॉनस्टिकचा हे आहे ना ते सोडतो, कडेने कडेने सोडला जातो. मग तुम्ही समजून जायचं की आपला घावना शेकलेला आहे. आता हे बघा ब्रश परत मी जर असो भवडून घेते असो. नमिता ताईने लिहिलंय आज लाईव्ह बघते मी, नंतर व्हिडिओ पाहते. तुमच्या दोघी छान दिसतात, छान रेसिपी, मी पण असंच करते. ताई कोकणात माणूस असंच बनवता. हो, पण आपल्या कोकणातले असेच बनवतं, पण काय काय जणांका कसा बनवूक थोडा किचकट पण वाटतं. नवीन जे असतील त्यांच्यासाठी ही रेसिपी. आणि प्रमाण चुकला तर हा परत येत नाही आणि घावणं एक एकदा रडवता पण. हा रडवता बाबा. प्राज मोरे लिहितोय हाय, इझी रेसिपी लिहिते 7 काप्याचे घावणे दाखवा. हो, आमचे एकदा ते 7 काप्याचे घावणे आम्ही तुमका नक्की दाखवतो. आता कारण केळवण इली आहे ना, आता आमच्या कोकणात 7 काप्याचे घावणे आता मी कावील तर फक्त घेतलंय मी पुसन हा. होय पण उकलत नाही माका आता अशी चुकलीची मजा वाटता. असं गरम गरम असते उचलू नको की त्यात तुकडो पडता, नरम असता ना तो. पण मी आपलं दाखवलंय तुमका मस्त घावणे आपले झालेले आहेत. आणि नंतर बारीक करायचं. हा. उचलून झालं ना घावणं उचलते वेळेस गॅस बारीक करायची. तुम्ही प्रॅक्टिस करा हा आता हात भाजशेत दिसशेत. आता परत मी वाईस तेल घेतलंय. राज मोरे लिहिते मी आता जॉईन केलं, परत एकदा प्रमाण सांगा. ज्यांनी ज्यांनी आता जॉईन केलं ना त्यांच्यासाठी आम्ही प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. ही रेसिपी जेव्हा एंड होईल ना तेव्हा ना परब किचन मध्ये जाऊ शकता. तिथे लाईव्ह सेक्शन मध्ये ही रेसिपी सेव्ह होते, तिथे तुम्हाला प्रमाण कळेल. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देतो. पण परत परत प्रमाण सांगायला हे होत आहे बघा. हे बघा इथून घावना सुटलेला आहे कडेने. हा परफेक्ट प्रमाणात परफेक्ट जाळीदार असे घावणे. कोणाला जर काही मिस केला असाल ना तर आता असं वाटलं असेल ना आपण कोकणातल्या गावी आलो आहे, समोर चूल पेटलेली आहे, त्याच्यावर असं विडा किंवा नॉनस्टिकचा तवा ठेवलेला आहे आणि आपली आजी किंवा जुनी माणसं जी बसलेली आहेत आणि घावणं असं ते जे पाणी असतं ना मिक्सचर जे असतं ना ते बघाशी वहिनी वर खाली करत होतं ते असं वर खाली करतात. आणि नंतर ह्याच्यासाठी जेव्हा पूर्ण म्हणजे भिडा पण असू दे किंवा नॉनस्टिक तवा असू दे तो पूर्ण गरम झाला पाहिजे तेव्हाच घावणं टाकायचा. पूर्ण मोठी गरम आच. हा पूर्ण गरम झाल्यावर त्याच्यावर आपण घावणे टाकले आणि त्याच्यानंतर ह्या घावणे खाण्याची जी पाहुण्यांका मजा येता आता तुम्ही बघा, तुम्ही आता गावी जाऊची पण गरज नाही. तर तुमका तुमच्या समोर तुम्ही ह्या मुंबईच्या घरामध्ये आणि आता थंडी गुलाबी थंडीमध्ये गुलाबी मीठ घालून आपण हे मस्त असे घावणे केलेले आहेत. आणि ह्याच्याबरोबर चहाचं कप, मला तरी चहाचं कप आवडतं, बहिणीला नाही आवडत. त्या ह्याच्याबरोबर चटणी वगैरे खातील पण मी मी ह्याच्याबरोबर नुसतं खाते उसळी बरोबर भाजी बरोबर काळ्या वाटाण्याचा सांबार माझा फेवरेट. यो बघा चला. आता आज गाणं नाही घेऊचा पण मी एक असा घावणे करूचे तर म्हटलंय चारोळी. एक एक कमेंट घेते. छान कमेंट आली आहे. अशी तुमच्याकडे पण छान कमेंट टाकायची असेल तर पटकन पटकन टाका म्हणजे मी आता वाचेन लाईव्ह एंड करायच्या अगोदर. अजून एक नवीन घावण्या रेसिपी मिळाली तुमच्याकडून ताई. मी घरी कोलम तांदूळ भिजत घालते 3-4 तास किंवा रात्रभर आणि मग त्यात पाणी काढून मिक्सरला
एकदम बारीक वाटून घेते फ्रेश पाण्यात. ओके चला. आता ह्या ताईंनी सांगितलं ना, की तुमचं नाव नाही मला कळलं. द व्हॉइस ऑफ सोल आहे. तुम्ही नाव टाकू शकता. तर कोलम तांदळाचे सुद्धा होतात. कारण सर्रास आपण जे जेवणाला वापरतो ते जुनेच असतात. 1-2 पूर्वीचेच तांदूळ असतात. तर तुम्ही ट्राय करू शकता. नक्की जर तुमचे घावणे झाले तर आम्हाला ह्या रेसिपीच्या खाली कमेंट करून सांगा, की आम्ही हे तांदूळ वापरले आणि त्या तांदळाच्या प्रमाणामध्ये हे घावणे खूप छान झाले. खरंच. चला. आता मी आज गाणं नाही म्हटलंय, रेसिपी काय आता. कोकणात इले पाहुणे, पाहुण्यांका घातले घावणे, घावण्यांका उचलले नखाने. परब किचनमध्ये होतात गाणे आणि उखाणे. उखाण्यात असतात शांताराम रावांचं नाव. शांताराम रावांचं नाव. शूटिंग करता कॅमेरा मागे श्रीकांत ह्यो माझो भाव. घावण्यांका इली बहारदार जाळी, घावण्यांका इली बहारदार जाळी. सरोज हसल्यावर त्याच्या गालावर पडता खळी. अजूनपर्यंत कोणी ना ती खळी मला वाटतं सांगते बघितली तुमका नसतील. वेळोवेळी, स्नेहा सांगता तुमका वेळोवेळी. डबल टॅप करून सबस्क्राईब केलास की नाही मंडळी? आणि सांगता कसे तुमचा वाटली ही चारोळी? छान चारोळी होती आणि काय म्हणणार तुम्ही म्हणणार तुम्ही त्याच्यापुढे दुसरा काहीतरी ॲड करतलं होतं. पण हे पण छान आहे. जर तुमच्याकडे पण ह्या चारोळीमध्ये काय 2-4 शब्द पुढे मागे किंवा चांगले शब्द असतील तर तुम्ही पण खाली ती चारोळी कमेंट करून टाका. मस्त वाटतं 4 ओळी जी आपली चारोळी. तर आता मला पण खळी आहे हे तुमच्या सगळ्यांना कळलं असं. मी असं समोर उभ्या राहते ना, मला खळी बघितली ना, की प्रीती झिंटा आठवते. कारण प्रीती झिंटाची जी खळी फेमस झालेली आणि आपल्या कोकणातली तशीच ही जाळीदार आंबोळी. आता प्रमाण 1 ग्लासमध्ये 8 घावणे होतात. 8. मगाशी मी फोल्ड करून थै ठेवले आणि झाडीवर नंतर हे पटापट 3 टाकले. 4 हे झाले आणि बाकीचा आपला बॅटर उरलेला असा. हे बघा इथे ठेवलेलं आहे. 1 ग्लासामध्ये पुरेपूर 8 घावणे होते. म्हणजे तुमका आज अंदाज की बाबा म्हाका आता करूची आहेत, इच्छाच झाली आहे. तर 1 ग्लास तांदूळ भिजत घाला. प्रॅक्टिससाठी तर 1च ग्लास घाला. म्हणजे कसं एक बिघडलं, दुसरं तर आता येत, उद्या तिसरं तर येत, हां, उद्या तसा. आता भार्गव म्हणजे मुलांच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी. संध्याकाळी मुलं दमून-भागून घरी येतात त्याच्यासाठी किंवा नवऱ्याला काहीतरी स्पेशल सरप्राईज द्यायचं असेल, कोकणी माणूस असेल तर ह्याच्यापेक्षा जास्त मोठं सरप्राईज काही नसतं. चला, अशा प्रकारे आपला हा आजचा लाईव्ह आपण हां. आवडलंय तर डबल टॅप करा मंडळी. आणि आपले हे जाळीदार घावणे बघून मन तृप्त झाला. आता हे खाल्ल्यानंतर पोट सुद्धा तृप्त होत आला आणि तुम्ही सुद्धा हे घावणे कशाबरोबर एन्जॉय करता त्या खाली कमेंट करून सांगा. लाईक करा. माका तर हे ना नारळाच्या रसात पण आवडतं हां, गुळ घालून. ते पण मस्त. चहापेक्षा ते तर लयच भारी. गुळ, वेलची आणि तो खोबऱ्याचं दूध. मस्त आणि ती रेसिपी रवली हां, आपल्या नारळाच्या दुधातील शेवया. ती हां, एक दिवस लाईव्ह तुमका नक्की दाखवतो. हां. चला आता शेवया आणि त्याच्या घावण्याबरोबर पण खातात ना, त्याच्याबरोबर नारळाचं दूध. ती वेगवेगळी नाही, एकत्रच. एकत्र. हं. चला आता ही रेसिपी आपण लाईव्ह आपण एंड करूया. टाटा, गुड बाय. असंच बघत राहा, खात राहा आणि घावणे बनवत राहा.